नमस्कार मित्रांनो, मी अक्षय जोरी. मागच्या व्हिडिओमध्ये आपण काही ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह पाहिले होते, साइन, कॉस, राईट. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राहिलेले ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह पाहणार आहोत. सो फर्स्ट आहे f of x is equal to tan x. f of x is equal to tan x. फंक्शन f of x is equal to tan x याचा डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करायचा आपल्याला. मग आपला f of x plus h काय येणार आहे? tan of x plus h. So आपली डेरिव्हेटिव्हची डेफिनेशन लिमिट h टेंड्स टू 0 f of x plus h minus f of x upon h. तो काय येईल मग? tan of x plus h minus tan of x upon h. जर tan ला sin आणि cos च्या फॉर्म मध्ये लिहिलं तर sin of x plus h upon cos of x plus h minus sin x upon cos x divided by h. Now again, आता क्रॉस मल्टिप्लिकेशन जर केलं तर ते काय sin of x plus h into cos x minus sin x into cos of x plus h upon cos of x plus h into cos x multiplied by h, right? Multiplied by h. तर sin a cos b minus cos a sin b हा कशाचा फॉर्म्युला आहे? sin a minus b चा. तो काय झाला मग? sin a minus b चा आहे. sin a ची व्हॅल्यू काय मग आपली इथं x plus h minus b ची व्हॅल्यू x sin a minus b. इथं h into cos of x plus h into cos x is equal to आता x ला हा x कॅन्सल आउट झाला, राईट. तुला काय माहिती sin h अपॉन h याला स्प्लिट ह्या h ला फक्त सेपरेट करून घेतला sin h सोबत इनटू 1 अपॉन cos x plus h into cos x. सॉरी, इथं प्रत्येक स्टेपला लिमिट लिहायचं राहिले. तो प्रत्येक स्टेपला लिमिट अप्लाय करून घ्यायचं. लिमिट h टेंड्स टू 0, लिमिट h टेंड्स टू 0, लिमिट h टेंड्स टू 0, मग लिमिट h टेंड्स टू 0. आपली फायनल स्टेप काय? आता मल्टिप्लिकेशन आहे, तर लिमिट स्प्लिट करायचंय मल्टिप्लिकेशनच्या अंडर. काय तिथं sin h on h into limit h tends to 0 1 upon cos x plus h cos h. आपल्याला माहिती आहे h tends to 0 sin upon h sin h upon h हे लिमिट 1 ला जातं आणि इथं h tends to 0 इथं जर h पुट केला तर हे लिमिट फक्त cos x ला जाईल. सो फायनल आन्सर काय येईल आपल्याला? हे तर 1 च झालं. 1 into ते लिमिट काय येईल मग इथं cos x into cos x. तो काय येईल फायनली 1 upon cos square x, 1 upon cos square x, right. 1 upon cos काय असतो आपला sec square x, sec square x, right. मग आपला f dash of x काय आला मित्र? sec चा स्क्वेअर x f dash of x. ओके, सो हे तर tan of x चा डेरिव्हेटिव्ह. नाउ नेक्स्ट आता cot of x चा डेरिव्हेटिव्ह काय ते पाहू. cot of x sin झाला, cos झाला, tan झाला, आता cot. cot of x. So again f of x plus h काय येईल आपला
cot of x plus ch. So by definition of derivative f dash of x is equal to limit h tends to 0 cot of x plus ch upon minus cot x upon h is equal to आता cot ला अगेन sin आणि cos च्या फॉर्म मध्ये लिहायचं. सो cos of x plus h upon sin of x plus h minus cos of x upon sin x divided by h, which is equal to limit h tends to 0 limit h tends to 0 आता क्रॉस मल्टिप्लिकेशन काय cos of x plus h into sin x minus sin of x plus h to cos x whole divided by h into sin of x plus h into sin of x sin of x plus h into sin of x बरोबर आहे का पाहू एक मिनिट cos of 1 sin बरोबर. सो अगेन हा वरचा sin a minus b चा फॉर्म्युला आहे लिमिट h टेंड्स टू 0 sin a cos b minus cos a sin b sin a minus b sin a minus b x plus h minus x upon खाली हा h into sin of x plus h to sin of x. So again limit h tends to 0 हा वरती फक्त sin h शिल्लक राहील त्याला खाली हा h स्प्लिट करायचा into again limit h tends to 0 1 upon sin x plus h into sin x. So हे जे लिमिट आहे ते 1 ला जाईल into हे जे लिमिट आहे ते 1 upon sin x into sin x, right? 1 upon sin x into sin x. सॉरी इथे एक छोटीशी मिस्टेक झाली. काय झाली? sin of a minus b. So हा x is equal to a आहे x plus h is equal to b आहे राईट. इथं उलट झालं फक्त a minus b ला तो b minus a झाला. तर इथं a minus b पाहिजे होता. हा a minus b x plus h right h into sin x plus h as it is. सो हा मायनस ने आतमध्ये मल्टिप्लाय होईल. सो येणारा h आहे हा इथे मायनस येईल राईट. सो येणार लिमिट इथे मायनस येईल. ते मायनस काय येईल मग इथं मायनस h असल्यामुळे इथं जर मायनस ने मल्टिप्लाय केलं तर परत ह्या मायनसला कॅन्सल आउट करायला मी एक साइडला एक मायनस घेतो. आता मग न्यूमरेटर डिनॉमिनेटर म्हणजे साइनचा जो काही थिटा आहे तो थिटा डिनॉमिनेटरला लागला तो तिथे मायनस साइन ऍडजस्ट करण्यासाठी केलं मायनस ने मल्टिप्लाय डिवाइड केलं बस. आणि हा हे लिमिट तर 1 ला जाणार आहे आणि हा मायनस मायनस ॲज इट इज इक्वल टू मायनस 1 अपॉन साइन स्क्वेअर एक्स. सो साइन स्क्वेअर म्हणजे काय असतं आपला कोसेक स्क्वेअर राईट. मायनस सी कोसेक स्क्वेअर एक्स मायनस कोसेक स्क्वेअर एक्स राईट. f dash of x क्या आला मग कोसेक स्क्वेअर एक्स. कशाचा डेरिव्हेटिव्ह आला हा cot x चा. नेक्स्ट फंक्शन आहे f of x is equal to sec x. f of x is equal to sec x.
sec x. sec x चा डेरिव्हेटिव्ह काय येईल पाहायचं आपल्याला. ओके, सो अगेन f of x plus h is equal to काय आहे आपला sec of x plus h. अगेन मग f dash of x काय येईल, लिमिट h tends to 0 f of x plus h minus f of x upon h. f of x plus h काय आपला sec x plus h minus sec x upon h. आता sec म्हणजेच काय आपला, sec म्हणजेच काय 1 upon cos x plus h minus 1 upon cos x all divided by x, which is equal to limit h tends to 0 क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं cos x minus cos of x plus h upon h into cos of x plus h into h, राईट. असं काहीतरी आलं. आता इथं फॉर्म्युला कोणता यूज करायचा आपल्याला, तर cos of फॉर्म्युला यूज तो कोणता करायचा आहे, cos of a minus b minus cos of a plus b. cos of a minus b plus cos of a minus b minus cos of a plus b हा फॉर्म्युला यूज करायचा आहे, which is nothing but 2 times sin of a into sin of b. 2 times sin of a into sin of b असतो. आता ह्या इक्वेशन सोबत जर कंपेअर केलं तर आपला a minus b काय आहे, x आहे, आणि a plus b काय आपला x plus h आहे. सो याच्यावरनं जर a ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची असेल तर हे दोन इक्वेशन ऍड केले तर ट्वाइस a इज इक्वल टू x plus h, राइट. सो a काय येणार आपला x plus h अपॉन 2 म्हणजेच ट्वाइस x अपॉन ट्वाइस x plus h अपॉन 2 ही झाली a ची व्हॅल्यू. सेम तर b ची व्हॅल्यू काढायची असेल तर काय करायचं, मग याच्यातनं याला जर सबट्रॅक्ट केलं, यातनं याला सबट्रॅक्ट करायचं. ट्वाइस b इज इक्वल टू काय येणार आहे, यातनं हा सबट्रॅक्ट केलाय, सो x plus h minus x. सो ट्वाइस b इज इक्वल टू मायनस हा x ला x कॅन्सल आउट झाला h. सो b इज इक्वल टू काय येणार आहे, h अपॉन 2. ओके, मग आता कंपेअर करा त्या इक्वेशनला, which is equal to काय येणार आपला लिमिट h tends to 0. आता ह्या cos of a minus b minus cos of a plus b च्या जागी काय येणार आहे, 2 sin a into sin b. 2 sin a काय आला होता आपला ट्वाइस x plus h upon 2 into sin b काय आला होता आपला h upon 2 all divided by h into cos of x plus h cos of x plus h into cos x, yes, cos x, राइट. इथपर्यंत आलो आपण. नेक्स्ट पुढं आता लिमिट अप्लाय करायचंय, which is equal to limit h tends to 0. या फर्स्ट टर्मला लिमिट अप्लाय केलं, 2 sin ट्वाइस x plus h upon 2 into limit हा sin h by 2 and याला whole divided by h into cos of
x plus h into cos of x, right? त्याचा 2 outside in and h tends to 0, हे लिमिट काय येईल 2 into sin of twice x upon 2, right? Okay, so into हे लिमिट h tends to 0, sin h by 2 आहे, so मला डिनॉमिनेटरला सुद्धा h by 2 मल्टिप्लाय करायचा, ऍडजस्ट करायचा आहे. मग तो कसा करायचा, होता एकदम sin h by 2 upon 2 into h by 2 असं मी लिहू शकतो, कारण 2 ला 2 कॅन्सल आउट झाला तर ओरिजिनल माझा h भेटणार मला परत. मी फक्त जस्ट h upon 2 ची ऍडजस्टमेंट केली इथं, into cos of x plus h into cos x as it is, right? Okay, so इथं आपला 2 sin x हा राहिला as it is into, आता हा जो 1 by 2 आहे त्याला मी लिमिटच्या बाहेर काढून घेतला, 1 by 2 into मग लिमिट h tends to 0, आता हा 2 1 by 2 बाहेर आलेला आहे, मग राहिलं काय इथं लिमिट नाही तर sin, so sin h by 2 upon h by 2 into हे लिमिट h tends to 0, 1 upon cos of x plus h into cos of x. So आता माहिती आहे हे लिमिट आपल्याला माहिती 1 ला जाते, sin x upon x as x tends to 0 चं लिमिट 1 ला जाते. So finally पुढे काय मग is equal to 2 sin x as it is into 1 by 2 जो बाहेर काढलेला तो as it is, then sin h by 2 upon h चं लिमिट 1 into याचं लिमिट काय येणार आहे cos x into cos x, right? Now again ह्या दोनला हा दोन कॅन्सल आउट झाला, राहिलं काय इथं मग sin x into 1 upon cos x into cos x. आता काय करायचं, एका cos x ला sin x सोबत आणायचं, so sin x upon cos x into 1 upon cos x, and sin upon cos काय असतो आपला tan x into 1 upon cos काय असतो sec x, right? So tan x into sec x, tan x into sec x झालं त्याचं डेरिव्हेटिव्ह. So डेरिव्हेटिव्ह ऑफ sec x, f dash of x काय येईल आपला tan x into sec x. ओके, काय नाही जस्ट फॉर्म्युले थोडी ऍडजस्टमेंट आहे, बाकी काय नाही. नेक्स्ट आहे cosec x, राइट? cosec x सेम वेने करायचे, cosec x ला सुद्धा सेम मेथड आहे, काय फरक नाही. f of x is equal to cosec x. So again आपली definition, f dash of x is equal to limit h tends to 0, f of x plus h, तो काय येणार आपला cosec x plus h minus cosec x upon h, right? Right. नेक्स्ट आहे
f of x is equal to cosec x. So again, f dash of x is equal to limit h tends to 0. f of x plus h काय आपला cosec x plus h minus f of x cosec x all divided by h. Now cosec x ला 1 upon sin फॉर्म मध्ये लिहू शकतो आपण. लिमिट h टेंड्स टू 0 cosec x plus h म्हणजे 1 upon sin of x plus h minus 1 upon sin x whole divided by h, right, which is equal to limit h tends to 0, which is equal to limit h tends to 0. Again cross multiplication, sin x minus sin of x plus h upon h into sin of x plus h into sin of x. Now again इथं sin a plus b minus sin a minus b त्या टाइपचा एक फॉर्म्युला यूज करायचा आपल्याला, राइट. sin a plus b minus sin a minus b हा फॉर्म्युला पाहू आपण. sin of a plus b minus sin of a minus b which is equal to काय तो फॉर्म्युला 2 cos a into sin b, 2 cos a into sin b तोच आहे ना 2 cos a into sin b. इथं a plus b च्या जागी काय आपला x, a minus b च्या जागी काय आपला x plus h. सो a ची व्हॅल्यू काढायची असेल तर सिंपल दोघांना ऍड केलं तर twice a is equal to twice x plus h. So a is equal to twice x plus h upon 2, right. Now b ची व्हॅल्यू काढायची असेल तर याला यातनं सबट्रॅक्ट करायचा, हा सबट्रॅक्शन करायचं. सो हा मायनस होईल, हा प्लस होईल, हा मायनस, हा मायनस. सो twice b is equal to x ला x कॅन्सल आउट होईल, राहिला फक्त मायनस येईल. सो twice b is equal to b is equal to minus h upon 2, राइट. ओके, सो आता पाहू इथं. सो sin a plus b minus sin a minus b च्या जागी काय टाकणार आहे आपण, लिमिट h टेंड्स टू 0 काय येणार तो 2 times cos of a, cos of a ची व्हॅल्यू काय आपली twice x plus h upon 2 into 2 times cos of a into sin of b, b ची व्हॅल्यू minus h by 2, right, and whole divided by आपला h into sin of x plus h into sin of x, which is equal to limit h tends to 0, limit h tends to 0. आता अगेन काय करायचं इथं 2 cos twice x plus h upon 2 हे लिमिट सेपरेट करून घेतलं इनटू आता राहिलेली लिमिट h tends to 0 sin of minus h by 2 upon h sin x plus h sin x, right. So जर h tends to 0 घेतलं तर ते काय येणार 2 cos twice x upon 2 into आता इथं अगेन काय करायचं आपल्याला 2 ने डिवाइड करायचे, 2 ने मल्टिप्लाय करायचे, राइट. 2 ने मल्टिप्लाय डिवाइड केलं त्यातला 1/2 बाहेर काढला, काय राहिलं लिमिट h टेंड्स टू 0. आपल्याला मायनस h अपॉन 2 ऍडजस्ट करायचं आहे. सो मी मायनस ने मल्टिप्लाय केलं, सो इथं हा येताना मायनस बाहेर येईल, मायनस 1/2 बाहेर येईल, राइट, कारण इथं मायनस आहे. सो खाली पण मायनस घ्यायला लागेल आणि मायनस ऍडजस्ट करण्यासाठी मायनस 2 ने मल्टिप्लाय पण केलं, डिवाइड पण केलं, राइट.
तो हा -1/2 लिमिटच्या बाहेर काढला कारण तो कॉन्स्टंट आहे. तर आतमध्ये राहिला साइन ऑफ -h/2 अपॉन हा -h/2 घेतला. अगेन लिमिट मल्टिप्लिकेशन स्प्लिट केलं, h टेंड्स टू 0 राहिलेला आपलं 1 अपॉन साइन ऑफ x प्लस h इंटू साइन ऑफ x 2 cos x इंटू 1 अपॉन -2. हा -2 याला कॅन्सल आउट केला, राईट. 2 ह्या 2 ला कॅन्सल आउट केला, मायनस ऍज इट इज दिला, तर इथं काय येणार मग इज इक्वल टू मायनस 2 कॅन्सल आउट झाला आपला cos x इंटू याचं लिमिट 1 येणार आहे, राईट, इंटू हे h इक्वल टू 0 गेला तर तो 1 अपॉन sin x इंटू sin x. ओके, राईट. सो मग आता इकडे काय येईल, अगेन cos ला cos x आणि x sin x एकत्र करायचा इंटू 1 अपॉन sin x सेपरेट तसंच आहे. तो काय येणार आहे मायनस cot x आणि sin x 1 अपॉन sin x cosec x. त्याचा डेरिव्हेटिव्ह काय आला मग मायनस cosec x इंटू cot x. So derivative of cosec x is equal to cosec x into cot x, right? So here the derivative of trigonometric function. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण डेरिव्हेटिव्हचे अरिथमेटिक पाहू, म्हणजे दोन फंक्शनचे ऍडिशन असेल तर त्यांचं डेरिव्हेटिव्ह कसं असतं, मल्टिप्लिकेशन असेल तर, डिव्हिजन असेल तर, इनव्हर्स फंक्शन वगैरे असेल तर. ठीक आहे, सो ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये